होती आयनॉक्सची. ते बाहेर त्यांना दिसलं तर त्यांनी लगेच आम्हाला इन्फॉर्म केलं आतमध्ये. लगेच आमची टीम होती, आमचे सगळे आयनॉक्सची टीम, इंजिनिअरिंग टीम आणि हाऊसकीपिंग टीम आणि फायनान्स सगळे आमच्या टीमने लगेच कोऑर्डिनेशन करून सिक्युरिटी टीमने हायड्रंट वगैरे कनेक्ट करून आम्ही कंट्रोलमध्ये आणली फायर सगळं. कुठल्या बाजूने आग ॲक्च्युली आतमध्ये हे लेफ्ट साईडला आहे ना, इथं आतमध्ये काही शॉर्ट सर्किट झालं काय, ते वेल्डिंग काम चालू होतं. हां आणि ते पूर्ण कपड्याचं होतं ना आतमध्ये, कपडे लावलेले होते. ते थिएटर बनवत होते आतमध्ये, त्याच्यामुळे ते कपडा असल्यामुळं आणि ते गम होते फ्लेमेबल, त्याच्यामध्ये फायर फटाफट पकडली पूर्ण आणि पूर्ण 5 मिनिटाच्या आत ते पूर्ण हे झालं. पण आम्ही कव्हर केलं आमच्या टीमनं सगळं. शॉर्ट सर्किट झाले का वेल्डिंग चालू होतं ते काय आम्हाला माहीत नाही. काय इंजुरीज बी झाले Injury कोणाला? काय झाली नाही, कोणी नाही, सगळे लेबर बाहेर चालले. लेबर सगळे बाहेर. जेव्हा त्यांना कळलं तेव्हा ते पटकन बाहेर निघाले. हां, ज्यांना समजलं तसं ते लगेच बाहेर निघाले. किती लोक होते इकडे काम करायला? कारण ते आपल्याला काय माहिती, पण तुम्ही दिली हे प्रॉपर्टी कोणाला? आमची प्रॉपर्टी नाही. हां कोणाची आहे? माहिती. नाही, आग कोणी विजवली तुम्ही? आज आमची आयनॉक्सच्या टीमने विचारली. हां तुम्हाला कळल्यानंतर इकडे होतं इक्विपमेंट्स? आमचे इक्विपमेंट सगळे रेडी असतात हां आणि आमचे पंप वगैरे सगळे ऑटोमॅटिक असतात. आमच्या प्रॉपर्टीसाठी सगळे सेफ्टी असते ना, त्याच्यामुळं आम्ही सगळे पुरत स्टेज बनवत होते, सेरेंडिपिटीचं काम चालू होतं. ते माहीत नाही आपल्याला. तुमचं नाव काय सर? माझं सूरज शितोळे. ओके तुम्ही काय म्हणत मी आहे ना सिक्युरिटी डेप्युटी मॅनेजर. हां ओके थँक्यू.